Sony LIV. We live to entertain. Download the app. Sony LIV app download kara. Sony LIV. We live to entertain. मंडळी सध्या महाराष्ट्राच्या विनोद प्रांतात दोन नवीन विनोदवीर रुजू झालेले आहेत. यांचे पाळण्यातले पाय बघून जाणकारांनी भविष्यवाणी केली आहे की महाराष्ट्रात उद्या ते स्वतःचं असं विनोदाचं साम्राज्य उभं करतील. अफलातून टायमिंग असलेली ही दोन रत्न गेले काही आठवडे या हास्य जत्रेत फुल ऑन चमकतायत. बघूया आज इथे ते काय उजेड पाडतायत. ते मुलाखतीचा कार्यक्रम सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत हास्य खुर्द मधून रत्नागिरीची दोन रत्न प्रथमेश आणि श्रमेश. चला वही घेतली, पेस पण घेतला, कॅरेक्टर घेतलेला. चला बेल आणि स्किट वाजवूया आता. कोण आलंय सकाळ सकाळ दरवाजात, कोण हे जो दरवाजे मी हे नाही जमलं. एक्सक्यूज मी, इथे या नावाचं कोण नाही राहत. तसं नाही, तसं नाही, मी ती चौका. मग हा तुझा प्रॉब्लेम आहे. सर प्रॉब्लेम नाही, हे माझं नाव आहे सर. ची चौका म्हणजे चिन्मय सौमित्र काशीकर. अच्छा अच्छा सर, पण तुमचा हजरजबाबीपणा मला प्रचंड आवडला सर. हाच हजरजबाबीपणा जर तुम्ही मागच्या स्किट मध्ये दाखवला असत ना, तर तिजोरी उघडी पडली नसती आपली सर. माहिती आहे ना, माहिती आहे ना, मागच्या स्किट मध्ये तिजोरीत केळं सापडलं आपल्याला सर. काय बोलणार ह्याला, बसा. थँक्यू सर. सर आज आपण दिल खुलास गप्पा मारायचीच. अच्छा गप्पा, गप्पा मला खूप आवडतात आणि त्यात त्या दिल खुलास. सर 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 मला सांगायचं होत की गप्पा दिलखुलास असल्या ना की मी एकदम रमूनच जातो. पण त्या दिलखुलास गप्पा का मारायचे सर. उठा ना, तुम्ही बसा, उठा, जागे व्हा, या पेपर मधून मी आलोय सर. आणि लेखक कशासाठी तुम्हीच ना. हो हो बरोबर. कशाला लिहितोस तू काय. या सदराखाली तुमची मुलाखत घ्यायला आलोय सर. अच्छा तुम्ही सदराखाली मुलाखत घ्यायला आलाय, मग तुम्ही खाली सदरा का नाही घातला. विनोद विनोद. मला माहिती होतं सर तुम्ही असे घातक आणि विषारी विनोद करणार, याची पूर्ण खात्री होतीच मला सर. त्यामुळे काय करूया, त्यामुळेच ही बॅग घेऊन आलोय सर. बरोबर, परफॉर्मन्स झाला रे झाला की आपण डायरेक्ट रत्नागिरीलाच जाऊ सर. सर आता आपण काय करूया सर, तुम्हाला फालतू गिरीला जास्त वेळ न देता आपण डायरेक्ट मुलाखतीला सुरुवात करूया सर. ओके सर, तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला अतिशय साधा आणि सोपा आहे. तर ॲज अ फॅन, ॲज अ फॅन मला तुम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतो की तुम्ही लिखाणाला कधी सुरुवात केली सर. लिखाणाला बघ मी सुरुवात करतो मला सुचल्यावर. खरं आहे सर, कोणीही सुचल्यावरच लिहितं, सुजल्यावर लिहायची कुणाची हिंमतच नसते सर. म्हणजे सर काय सर, काही लेखक परखडपणे आपली मतं मांडतात सर, मग ती काही न पटत नाही मग फटके पडतात सर. बरोबर. तसे तुम्हाला कधी फटके पडलेत का सर. अरे हो ना, मला रिसेंटली अनुभव आहे असा. सर मी तुमच्या दुःखात प्रचंड सहभागी आहे सर, यासाठी 2 मिनिटं उभं राहण्याची काही गरज वाटत नाही मला सर. आपण पुढे जाऊया सर. सर आपण अत्यंत महत्वाच्या विषयावर बोलूया सर, फालतूगिरी थोडीशी कमी करूया आणि महत्वाच्या विषयावर बोलूया. तर आता माझ्या वेगळ्या विषयाकडे यावं असं वाटतं, तुम्हाला विचारावं असं वाटतं, हे मी का लिहिलं एवढंच का सुचलं. बरोबर. या तुमच्या 2 फेमस कादंबऱ्या सर, आणि त्या एवढ्या फेमस आहेत, एवढ्या फेमस आहेत सर की कोणताही आंदोलन आणि निषेध मोर्चा असू दे याच कादंबऱ्या जायला जातात. तर याच्यावरनं सर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. सर याच्यावरनं तुम्हाला एक मला महत्वाचा प्रश्न विचारायचा वाटतो ॲज अ फॅन.
आता ॲज अ फॅन मला तुम्हाला प्रश्न विचारावासा वाटतो की मी तुम्ही कादंबरीला सुरुवात कशी करता? मी बघ कादंबरीला सुरुवात पहिल्या पानापासून करतो. हॅलो दादर स्टेशन, रत्नागिरीची 2 तिकीट प्लीज कन्फर्म करा. सर कशाला कशाला त्या बिंदास्त बेधडक आणि खटाळ सुंदर विषयाची परीक्षा घेताय तुम्ही? कळतंय का तुम्हाला? मला तुम्हाला काय विचारायचंय, ॲज अ फॅन तुम्हाला असं विचारायचंय की कादंबरी लिहिण्याबाबतची तुमची थॉट प्रोसेस काय? तर त्याचं काय, मी एखाद्या विषयावर खूप विचार करतो. वा सर, मग त्या विषयाचा खोलवर विचार करतो. काय बात आहे सर, गरज आहे. आणि मग खोलवर विचार केल्यानंतर मला कळतं याच्यात काय मला सुचत नाहीये, मग मी दुसऱ्या विषयावर कादंबरी लिहून मोकळा होतो. म्हणजे थोडक्यात काय सर, तुम्हाला तुमची लायकी माहिती आहे काय करते? सर सर तुम्ही रागू नका रागू नका, विनर माझं नेहमी असं होतं, मी ना खरं बोलतो आणि पुढच्याचा अपमान होतो आणि मग राग येतो. मी एक नंबरचा वसाडा आहे सर. हेच कुचंबना, आपली लोक कुचंबना करतात पण त्यांना एक कळत नाही, प्रत्येक कुचंबनेतून एक नवीन सुरुवात होते. सुरुवात? तुमच्या बोलण्यावरनं मला तुम्ही कारकिर्दीच्या शेवटाकडे येत असं वाटतंय सर. गेल्या ना काय? हा अजून एक आहे, अत्यंत भयावह भयावह परिस्थिती आहे. म्हणजे मी माझा एक नवीन कथा संग्रह प्रसिद्ध करतोय, तो एकदम असा सस्पेन्स आहे. तुम्हाला माहिती आहे ना हे? मला माहिती आहे. माझ्या कथेची नायिका गोंधळलेली आहे सर. त्या नायिकेचं चित्र म्हणजे डोळ्यासमोर उभं राहिले सर. ती कन्फ्यूज झालेली आहे. क्या बात आहे सर, मी तिच्या प्रेमात पडलोय सर. ती कोणाशी काहीच बोलत नाही सर. हा तुम्ही धनश्रीवर कादंबरी लिहिताय? बरोबर ओळखलंय ह्याने सर. पण का सर का? नाही मी ठरवलंय, रिस्क घ्यायची तर एकदम टोकाची घ्याय, मध्ये काही नको. पण तुला मी सांगतो, तो कथा संग्रह मी प्रकाशित करणार नाहीये. का? सस्पेन्स आहे ना तो. सस्पेन्स, हॉरर. हॉरर महादेव. सर आपण आपण जरा थोडस फालतूगिरीला आळा घालूया सर. फालतूगिरीला थोडस आळा घालूया आणि मी तुम्हाला लगेच महत्वाचा प्रश्न विचारू इच्छितो सर. खूप नाजूक प्रश्न आहे, थोडस सांभाळून घ्या. आता काय झालंय, आपल्यामध्ये मित्रत्वाचे संबंध प्रस्थापित झाले. एक प्रकारे आपलं बॉन्डिंग झालंय सर. बरोबर. एक नाजूक धागा आपल्यामध्ये निर्माण झालाय. बरोबर. तर अशा वेळी मी एक नाजूक प्रश्न तुम्हाला विचारू असं. मला तुम्हाला असं विचारायचं, लेखक पण तुम्हाला खर्च परवडत नाही म्हणून ते लग्न नाही केलं सर. बरोबर. पण तरी तुम्ही लिव्ह इन मध्ये राहता सर. लिव्ह इन मध्ये राहण्याचा तुमचा उद्देश काय सर? त्याच काय आहे? हा सर, मी लिव्ह इन मध्ये राहतो त्याच्या मागे एकच उद्देश आहे. काय सर? त्या निमित्ताने मी चांगलं लिव्ह इन तरी. धनश्री, धनश्री, प्राजक्ता, आमिर दादा येतो. इथल्या आमच्या अगोदरच गेला. धन्य आहे सगळं काय खरं नाही. अरे अरे बाळा काय करतोयस तू? सर ज्या रीतीने आता तुम्ही लिव्ह इनचा पंच मारलाय ना, हा मला वाटत नाही हे आपल्याला पुढच्या एपिसोड मध्ये घेतील सर. मी आधीच सगळ्यांची विचारपूस करून घेतो सर. बाळा बस बस, भयावह बोलतोय हा काय? सर आपण काय करूया सर, आता आपण जास्त फालतूगिरी नको करूया सर, आपण पुढे जाऊया सर. ओके सर, हे मागे जायचं लक्ष नाही सर, इकडे या सर. सर आता काय करायचं सर आपण माहितीये का? आपण गेली 5 मिनिटं खूप पाप केले सर.
ही पाप धुवून काढण्यासाठी ही पाप धुवून काढण्यासाठी तुमच्याकडनं काहीतरी चांगलं घडेल असं मला वाटतंय सर. बरोबर. तर मला एक आतून खबर मिळालेली आहे की तुम्ही समोर बसलेल्या माणसावर लगेच काहीतरी बोलून मोकळ होता. हो हो, हे बरोबर आहे. त्या संदर्भात मी प्रयत्न करतो. मी प्रसाद सरांबद्दल बोलतो. सर, तुमचं ठरलंय? हो. बरं, मग मी बॅगच भरायला घ्या थोड्या. बोला सर. स्वतःच्या अभिनय शैलीने रणांगण गाजवून या घर आपलंच आहे असं म्हणत लहानपण देगा देवा या विचारांनी आणि ह्या विचारांची नांदी गात प्रेक्षकांच्या मनामध्ये स्वतःच्या प्रेमाचा चिरेबंदी वाडा बांधून मग्न तळ्याखाटी उभ्या असणाऱ्या या युगांत नायकाबद्दल मी काय बोलणार. या युगांत नायकाबद्दल मी काय बोलणार. फर्जंद दुनियादारी. सर, अर्ध्या वाटेपर्यंत लय बरे आला होता तुम्ही. हे शेवटचं फर्जंद मला काय कळलं नाही. अरे, ते मीटर मध्ये बसलंच नाही. मग दुनियादारी मार्क ते आपण देतात ना. अरे हो, खरंय सर. बाळा, हे असं कसं झालं? सर, तुमची गाठ बसली. सर, आता आपण पुढे जाऊया सर. आता आपण थांबूया सर. तुम्हाला काही पुढच्या कविता वगैरे सादर करायच्या का सर? हो हो, मला ना आता अजून सुस्त आहे. सर सर सर, थांबा सर. आता तुम्ही काही बोलू नका सर. कारण याच्यानंतर तुम्ही चमच्यावर जरी माती खाल्लीत ना तर आपल्याला महागात पडेल सर. काय म्हणते हे आता जे तुम्ही एवढं मोठं वाक्य बोललात ना ते पाठ करायला 3 दिवस घेतलेत सर. आपल्याकडे आता वेळ नाही सर. आपण आता आवर्तो घेऊया, फालतूगिरी थांबूया. मला तुझ्याबद्दल सुस्त आहे. सर नकोच, एवढं धाडस नकोच करूया. आपण अचानक येतो कोणीतरी दारात त्याला मी घेतो घरात. अचानक येतो कोणीतरी दारात त्याला मी घेतो घरात. तो काढतो माझीच वरात. आईला ही तर वनिता खरात. सर तिच्याबद्दल काय बोलू नका सर. का? ती डायरेक्ट पोल वाकवते. मग आपण ह्या दिशेला बोलूया. अंधार पडलाय, काळोख पडलाय, पावलं टाक झरझर. अंधार पडलाय, काळोख पडलाय, पावलं टाक झरझर. पंच वाजला नाही तर घाबरू नको. वाजवायला आहे ना आमिर हडकर. अरे सर सर, काय करताय? ही वायफळ बडबड आहे सर. तुला माझं बोलणं वाटत असेल वायफळ, कारण तू खाऊन आला अशी श्रीखंड आणि जायफळ. पोटात दुखत असेल तर इथे येऊन शांत बस. कशाला करतोय वायफळ पळापळ? सर तुमचा कंट्रोल सुटतोय सर. सगळ्यांचा कंट्रोल असतो त्याच्या हातात. खरी मजा आहे वरण भातात. नाही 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 सर, मी नाही थांबणार. तुम्ही एकटेच एलिमिनेट व्हा, मी नाही वरण, मी जातो बाबा सर. अरे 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 बाबा सर. सुपर हिट धमाकेदार. ऍज अ अँकर मी तुमच्या परफॉर्मन्सची नेहमी वाट बघत असते आणि ऍज अ फॅन मला तुमची फालतूगिरी खूप आवडली. क्या बात है मित्रांनो, सुपर, खूप मजा आली, खूप धमाल. थँक्यू. जाणून घेऊया सरपंचांना तुमचा हा परफॉर्मन्स किती भावला. प्रसाद, मला प्लीज डोंट टेक मी रॉंग, पण तुझी बॅग आणली होतीस श्रमेश, तशीच बॅग तुझी पण भरलेली असेल प्रथमेश, मला असं वाटतं. तर तुम्ही दोघांनी त्या बॅगा घ्याव्या ताबडतोब आजच्या आज, आणि ताबडतोब खरोखर दादरला फोन करून रत्नागिरीची 2 तिकीटं बुक करावीत आणि ताबडतोब रत्नागिरीला निघून जावं आणि घरच्यांना सांगावं की आत्ता आम्ही आलो आहे, ते आयुष्यभराच्या बॅगा भरून मुंबईला जायला आलो आहे, आता आम्ही कधीच परत येणार नाही. क्या बात, तथास्तु. वा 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 वा. माझ्या खूप खूप मनापासून खूप शुभेच्छा तुमच्या भावी वाटचालीकरता. तुमच्या दोघांमध्ये खरोखर एवढी ताकद आहे की काही वर्षात तुम्ही स्वतःचं साम्राज्य उभं करू शकाल, याबद्दल माझ्या मनात काही शंकाच नाही. आणि हे सगळं मी जे बोलतोय ते ॲज अ जज बोलत नाहीये, तर मी बोलतोय ॲज अ विश यू ऑल द बेस्ट. थँक्यू सर. वा वा, भारी कमेंट्स. सही श्रमेश, थोडं जुजबी बोलता येईल का? हां बोला मॅडम. लागला पाणी पाणी झालं त्याचं.
इथूनच बोलू का तिकडे येऊन बोलू? तुम्ही म्हणाल तसं. तुम्ही म्हणाल तसं. ते चष्म्यावर जसे हार्ट येतात काही फिल्म्स मध्ये, ऍक्च्युली केस झाली. बाहेर गेल्यानंतर तुला कोणी विचारलं नंबर किती आहे तर चुकून ओठ म्हणशील, तो 8 आहे. सर मी नवीन चष्मा घ्यायचं म्हणतो. या चष्म्याचा तू विमा काढून ठेव. जोक्स अपार्ट, पण धमाल आणली तुम्ही, आम्ही खूप हसलो, आमचं खूप नितळ मनोरंजन केलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी जोरदार शुभेच्छा. खूप भारी कमेंट्स मिळालेले आहेत. आता जाणून घेऊया परफॉर्मन्ससाठी किती गुण मिळालेत. सई 10 गुण, प्रसाद 10 गुण. सुपर मित्रांनो, तुम्हाला खूप शुभेच्छा. थँक यू सो मच. अधिक माहितीसाठी सोनी लिव्ह ॲप डाउनलोड करा. सोनी लिव्ह, वी लिव्ह टू एंटरटेन.